सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठी जबाबदारी जी आहे आणि ती कदाचित सगळ्यांना पेलवता येते असं नाही, बट आय विल मेक एन अटेम्प्ट. आणि ती जबाबदारी म्हणजे आज समोर 300-350 मुलं बसलेली आहे. मी कदाचित तासभर बोलीन, तुम्हाला आवडलं तर थोडं स्ट्रेच होईल, नाही आवडलं तर आधीच वाईंड अप होईल. इट्स ॲज सिम्पल एज दॅट, राईट? बिकॉज इट्स अ मार्केट फोर्स. आणि उगाच आपण स्वतःला कोणावरती थोपवायचं हा गाढवपणा आहे. पण 300-350 तास आपण रिस्क करतोय. माझा 1 तास नाही आहे, या कलेक्टिव्ह ऑडियन्स आहे जवळजवळ 350 ह्युमन रेसचे तास रिस्क केले जात आहे. सो इट इज द रेस्पॉन्सिबिलिटी ऑफ द ट्रेनर और द स्पीकर टू एन्श्योर दॅट देर इज व्हॅल्यू अटॅच टू इट. आणि ती जबाबदारी पेलवण्याचा प्रयत्न करीन. बट बिफोर आय गेट इन टू माय सेशन, एक स्टॅच्युटरी डिस्क्लेमर. आणि ते डिस्क्लेमर असं आहे की मी मध्ये इंग्लिश बोलीन देखील. इट्स नॉट दॅट आय डोंट नो हाऊ टू स्पीक इन इंग्लिश, बट आय फील कम्फर्टेबल डिपेंडिंग ऑन द कम्फर्ट ऑफ द ऑडियन्स. दुसरी गोष्ट, आपण एखादा OTT प्लॅटफॉर्मवर एखादी सिरीज बघतो, आणि OTT वॉज आवर बेस्ट फ्रेंड ड्युरिंग आवर कोरोना टाइम्स. आणि प्रत्येकाने PhD केली त्याच्यावरती व्हर्च्युअली. आणि तिकडे पहिल्या स्लाइडवरती लेफ्ट हँड कॉर्नरला येतं फाऊल लँग्वेज, व्हायलन्स, सेक्शुअल कंटेंट, पेरेंटल गायडन्स. शक्यतो आपण ते वाचत नाही, पण ते असतं. बट व्हॉट डज इट मीन? इट मीन्स दॅट इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्क्रिप्ट कदाचित ज्या गोष्टी असणार आहेत, द प्रमोटर और द प्रोड्युसर और द डिरेक्टर इज नॉट ॲडव्होकेटिंग इट. हा अर्थ कळणं गरजेचं आहे, नाही तर तरी भलते सलतेच पिक्चर बनवले असते, राईट? सेम लॉजिक माझ्या सेशनमध्ये मी चुकून म्हणतोय, एखादा अपशब्द वापरला आणि ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करीन मी, कारण माझ्या स्टाफने आणि माझ्या मॅनेजर्सने मला आवर्जून सांगितलं, सर व्हिडिओ शूट होणार आहे, ऑडिटोरियममध्ये आहे, जरा सांभाळून शब्द वापरा. पण चुकून तुझ्या आईचा इथपर्यंत पोचलो तर ते कोणालाही संबोधन करून मी बोलत नाहीये. इट इज इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्क्रिप्ट. एखादा हातवारा झाला, आता हातवारे पण भरपूर करतो, पण इट इज अगेन अ पार्ट ऑफ माय बॉडी अँड युअर माइंड मे बी करप्ट. सो असं काय झालं तर upfront apologies for the organizers as well as my fellow colleagues of the future. आणि मी परत एका बोलतो कारण it makes me feel young, fellow colleagues of the future. बाबा अरे चांगली माणसं असणार आहेत पुढे जाऊन. सो पण आज मी तुमच्या समोर कदाचित एक छोटीशी एक पात्रिका करणार आहे. मोनोलॉग म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. एक पात्री एकांकिका. आणि तुम्ही म्हणाल सर आमची CET आहे हो. काय म्हणजे, पण कसं आहे, नॉर्मली मी तिकीट्स लावतो, पण स्टुडंट्सना नाही लावत आहे. सो आणि जर मी म्हणालोय की ती जबाबदारी पेलवण्याची ताकद आहे कदाचित माझ्यात आणि तो प्रयत्न असेल, तर एक मेसेज जाण्याचा किंवा मेसेज पाठवण्याचा प्रयत्न असेल. आणि ॲट दी एंड ऑफ द डे सेशन झाल्यावरती जर 4 डुकलांच्या हृदयामध्ये माझं थोडंसं स्थान मला एस्टॅब्लिश करता आलं तर आय वुड हॅव डन जस्टिस. रिक्वेस्ट असेल, शक्यतो आपण ग्रुप्समध्ये बसतो असं ते असतं, म्हणजे आता न्यूट्रल व्हेन्यूला आलेला, म्हणजे एखाद्या तुमच्या कॉलेजच्या लेक्चरमध्ये असाल तर तुम्ही तुमचा बेंचमेट इज युअर भेटते, तुम्हाला ती कोणतरी भेटणार आहे आणि माहिती नाही ते कसे असणार आहे. सांगायचा पॉईंट काय, तर आपापसात खुसरपुसर करू नका. आणि एखादा जोक आहे असं वाटलं, हसावं असं वाटलं तर स्वतः हसा, दुसऱ्याच्या पाठीवर थापे मारू नका, म्हणजे त्याची गरज नाही आहे. फंडामेंटली
we are blessed to be a part of this country. Beautiful education system. नाही पण कसं आहे, I can't be explicitly ridiculing it. याचं कारण I'm a part of an university now, आणि सेंट्रल गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आहे. Though it is defined as a state government university, it is an initiative of the center आणि थोडीशी जबाबदारी. तुम्ही म्हणाल सर तुम्ही तर जीन्स टी शर्ट मध्ये आला, सॅटर्डे आहे म्हणजे तुम्हाला कळेल कॉर्पोरेट वर्ल्ड मध्ये माणसं सॅटर्डेची कशी वाट बघतात ते. म्हणजे यू वाइंड अप ऑन अ फ्रायडे अँड यू रेज अ टोस्ट ऑन अ सॅटर्डे, असं ते थॉट प्रोसेस असते आणि ते तुम्ही लवकर शिकायला पाहिजे, कारण दॅट इज द कॉर्पोरेट वर्ल्ड. आणि द वे यू ड्रेस अप प्रोबेबली डिफाइन्स द मूड दॅट युअर माइंड इज गोना कॅरी. एकदम सोपी गोष्ट आहे, सिम्पल डिफाईन गोष्ट आहे ती. तर माझी लहान 12 वर्षाची मुलगी आहे, मी तिला सांगितलं होतं मला ना मोठं सेशन आहे सकाळी. तिने बघितलं माझ्याकडे, हे काय तू पार्टीत झाला का रे सकाळी सकाळी. म्हटलं नाही सेशन आहे, पण मला आय वॉन्ट टू फील यंग, बिकॉज यंग मुलं असणार आहेत तिकडे. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया आणि लेट्स गोईंग, त्याच्यासाठी तुम्ही आलेले आहात. आता तुम्ही म्हणाले 10 मिनिटं कशाला बडबड केली, तर त्याला म्हणतात आईस ब्रेकर. हा कन्सेप्ट आहे आणि तो कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये फार महत्त्वाचा असतो. कुठल्याही मिटिंगच्या आधी यू बिकम कम्फर्टेबल अँड यू मेक अदर्स कम्फर्टेबल, हे फार महत्त्वाचं असतं. आणि मी ती चर्चा करत होतो, वी आर ब्लेस्ड टू बी इन दिस कंट्री विथ अ ब्युटिफुल एज्युकेशन सिस्टम. शाळेत असताना मला आठवतंय, म्हणजे माझ्या वर्गात तरी असं होतं, तुमच्या मला माहीत नाही पण असणार नक्कीच, कोणतरी गणितात हुशार होता आणि जग सगळं म्हणायला लागलो, तुला त्याचं गणित चांगलं आहे, तो हुशार आहे. मग आपण त्याच्याकडे असं नजरेने बघायला लागलो, अरे वा हा हुशार म्हणजे मिडव. कारण थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी एवढं मोठं सायन्स आहे, सगळ्यांनी शिकलंय ते सायन्स मध्ये, पण शिकवतात मुद्दाम थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी. आणि मग मुलाचं किंवा मुलीचं ते कंडिशनिंग व्हायला लागतं. थोड्या वेळाने मी जेव्हा सेशन हिटमध्ये येईल, तो कसा नाचेल मी चिंता ऐकली, म्हणजे असा आरडाओरडा होईल. मी सॉफ्टली बोलतो कारण मी माईक वापरतो, शक्यतो नाही वापरत, पण ऑर्गनायझर्स म्हणाले माईक वापरा, व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. सॉफ्ट राहण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. शाळेत असताना ते कंडिशनिंग होत होतं, कंडिशनिंग म्हणतात त्या, मेंटल कंडिशनिंग. च्या मायला मॅथ्स म्हणजे हुशार. आई शपथ सांगतो, हे कदाचित भारतामध्येच होतं बरं का, नाही पाकिस्तान बांगलादेश मला माहित नाही, पण भारतामध्येच होतं जे आपल्याला माहितीतलं आहे. आणि मग जर्नी चालू होते, मुलगा 7वीतनं 8वीत, 8वीतनं 9वीत, आणि वयात यायला लागतात मुलं, म्हणजे तुम्ही सगळे वयात आलेली मुलं, ॲझम्पशन, ॲडोलेसेंट फेज. आणि सडनली काय होतं काय म्हणजे कळत नाही. आपल्या पूर्ण मिडल क्लास कल्चरमध्ये 10वी येते. पण मी गॅरंटी देऊन सांगतो, तुमच्या आईने पूर्ण लोकॅलिटीला सांगितलं का मुलीची 10वी आहे. म्हणजे या मिडल क्लासच्या बायका ज्या असतात ना, PR करण्यात भोंगा असतात, मला तू कशाला सांगते, काय गरज आहे का. आणि आपल्या त्या 10वीच्या मार्कांमध्ये इट्स जस्ट नॉट आवर पेरेंट्स, इट्स ऑल्सो आवर रिलेटिव्स अँड डेफिनेटली नेबर्स आर इंटरेस्टेड. म्हणजे तुमची आई किंवा बाबा असला तर काय कसा चाललाय अभ्यास, 10वी आहे ना, अरे काय करायचं. प्रत्येकाची नजर असते त्या 10वीकडे. ऍक्च्युली असं होतं काय 10वी झाल्यानंतर, एक गोष्ट होते ऍक्च्युली, खरंच काय घडत नाही बरं का, पण आई वडिलांना काळजी असते. हे मला कळायला लागलं एक बाबा झाल्यानंतर. आई वडिलांना काळजी असते. काळजी म्हणजे काय की अरे ते रुटीन तुटणार आहे शाळेचं, स्कूल युनिफॉर्म, वयात आलेली माझी मुलं, आणि आता सडनली वातावरण बदलणार. हा आणि त्याचा स्टॅम्पिंग काय होतं, करिअर का सवाल आहे. करिअर 10वी झाल्यावर असं काय घडतं, तर माझ्या सोसायटी डिसाइड करते, इफ यू गेट व्हेरी गुड मार्क्स यू डू सायन्स, यू गेट लेस कॉमर्स, आणि अगदीच कमी तर आर्ट्स. हे तर सोसायटी डिसाइड करतो, तुम्ही काय डिसाइड केलं, कोणीच करत नाही बरं का. ते प्रवाहामध्ये असतो आपण. पण एक गोष्ट मात्र नक्की होते, 110% होते, ती म्हणजे रुटीन तुटतं
The school uniforms get replaced with colored clothing and in a colorful environment. 16-17 वर्षाची मुलं मुली, तो टीचर, ती, तो, इकडे तिकडे नजरा नक्की जायला लागतात. नाही कोणाच्या गेल्या नसतील आणि आता जात नसतील तर आत्ताच मेडिकल चेकअप केलेलं बरं. पुढे अडचण नको, पुढे अडचण नको. आणि मग ती जर्नी सुरू होते. कॉलेजमध्ये आपण मित्रमैत्रिणी, तो ग्रुप बनतो. इथे बसलेल्या प्रत्येक मुलाचा आणि मुलीचा एक ग्रुप नक्की असणार आहे. जीवष्ट कनिष्ठ मैत्रीण, लंगोटी यार. आणि ग्रुप बनवण्याचा एकच मंत्र आहे, आपल्या इकडे तरी नक्की तोच आहे. ए तुला इंग्लिश येत नाही, मला पण नाही, चल ग्रुप मेंबर. म्हणजे काय सिस्टम आहे बघा. बर्ड्स ऑफ द सेम फेदर फ्लॉक टुगेदर. आणि मग ती जर्नी चालू होते मस्तपैकी. 11वी 12वी आणि माझ्या मुंबई विद्यापीठाने, त्यांच्या अगेन्स्ट नाहीये मी, कारण आय रिप्रेझेंट अनदर युनिव्हर्सिटी. 12वी नंतर काय काय मस्त फॅन्सी प्रोग्राम्स पण आणलेले आहेत. BMS, BFM, BAF. म्हणजे त्या बॅचलर ऑफ अकाउंटिंग अँड फायनान्सची डिग्री छान वाटते ना, किती मस्त आहे. असतील इकडे मंडळी, पण फायनान्सचा फ पण येत नाही हो. म्हणजे खरंच कधी कधी वाटतं हाऊ काइंड अँड अ जनरस अ युनिव्हर्सिटी कॅन बी. म्हणजे रागवू नका किंवा वाईट वाटून घेऊ नका, मी तुम्हाला वस्तुस्थिती, त्याला म्हणतात रियालिटी चेक देतोय. आणि मग जर्नी चालू असताना फायनल इयरला मुलं येऊन पोचतात आणि काही मंडळी ग्रॅज्युएट होतात. इकडे बसलेली मंडळी तीच आहेत माझ्यासमोर, फायनल इयरची किंवा ग्रॅज्युएट झालेली. आणि 2-4 महिन्यांनी युनिव्हर्सिटीची एक्झाम होणार, रिझल्ट्स लागणार. Plenty of you will get a distinction, many of you first class, and you will start expecting, hey, wow, a Citibank or a Reliance or a State Bank of India or a Google will come, put a red carpet outside Thana station and say, please join me, please, please. असं काहीही होणार नाहीये. तुम्ही म्हणाल सर थोडंसं स्वप्न असं जागरूक झालं होतं, टिंकरिंग ऑफ माय माइंड, आणि सडनली तुम्ही म्हणता असं काय होणार नाही. होणार आहे. आणि का नाही होणार आहे तर त्याला 2 कारण आहेत. 2च कारण आहेत. पहिलं कारण ते म्हणजे तुमचं मेंटल कंडिशनिंग, शाळेत झालेलं. Maths is very, very, very critical. Those who are good in maths are considered to be intelligent, and most students sitting out over here who are preparing for CET have a conditioned mind which says, I'm not as good as the best. I'm very good. I'm not as good as the best. हे कंडिशनिंग झालेलं असतं. ही सायकोलॉजी आहे, ह्युमन सायकोलॉजी. What you sow, so shall you reap. ते सोईंग झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती सायंटिफिक आहे किंवा रिसर्च बेस्ड आहे किंवा फॅक्ट बेस्ड आहे, आणि दॅट इज लिंक टू दिस आउटसाइड वर्ल्ड. हे बाहेरचं जग, कॉर्पोरेट वर्ल्ड इज डॉमिनेटेड बाय मल्टीनॅशनल कंपनीज. तुमची दिनचर्या, सकाळचा दिवस सुरू होतो पेप्सोडेंट, क्लोजअप, कोलगेट. You get into a washroom, you have a Lux or a Little or a Dove or a Clinic Plus or a Head and Shoulders, and in the hands you have a Samsung or a Oppo or a Nokia. Domino's and McD's is all around, and Pepsi and Coke does remind you of the youthful days. प्रत्येकाच्या लाईफ मध्ये ब्रँड्स खेळतायत. असा कोणी नसेल who has not consumed these brands. And mind you, all these brands belong to the multinational or the transnational companies, and these companies are operational in America, the great USA, a country whom we Indians love to hate the most. I'm telling you seriously, दोन प्रकारचे Indians आहेत. One who want to settle in US, they are in awe of US. The others who ridicule US. Afghanistan, Iraq, Ukraine, सगळ्याला जबाबदार अमेरिका. But one thing is for sure, this country in our generation and a few generations to follow is going to dictate the world. In markets, in finance, in products, in brands, in scale. आणि या सगळ्या मल्टीनॅशनल कंपनीज अमेरिकेत आहेत.
And the fact remains, America has a pattern of graduation which says graduation is 12 plus 4. Indian graduation is 12 plus 3. All these multinational companies have a HR policy categorically stating that if they want to recruit somebody in a responsible position, managerial position, the HR criteria categorically states we want a minimum graduate in bracket 12 plus 4. And if this multinational company's HR policy is 12 plus 4, the domestic Indianized companies, their HR policy cannot be different because they're competing with the multinational companies. The Tatas, the Birlas, the Ambanis, the Godrej, ICICI, HDFC, LIC. Even their HR policy, without stating, says, I need a minimum 12 plus 4. What happens because of this? Mental conditioning that you have developed and this fact-based parameter. The outside corporate world doesn't deem you as graduates. This is the reality, and that's the reason when if you think of stepping into this outside world, the world takes the shape of a jungle. हे बाहेरचं जग हे जंगलासारखंच आहे. हे जंगलच आहे. आणि जंगलाचा एकच नियम, survival of the strongest and survival of the fittest. हे रिअल आहे. गेले 21 वर्ष 22 वर्ष तुम्ही जगला आता काकून लाईफ, प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंट, आई वडील होते आहेत. तुम्ही चुका केल्यात, आईने 2 मुस्कडात मारल्या, वडील रागावले. शाळेत मध्ये, कॉलेज मध्ये चीटिंग केलं, अटेंडन्स नव्हता. somebody said don't do it again. दया, माफी, प्रेम जिव्हाळा या गोष्टी होत्या. ट्रस्ट मी ऑन दिस. प्रेम जिव्हाळा, दया, माया doesn't exist in this outside world. बाहेरचं जग हे जंगलासारखंच आहे, नाही जंगलच आहे. आणि या जंगलामध्ये ही मुलं, the boys who sitting in front of me, when they try to step in, the jungle treats you merely like rabbits. Mulanno, I'm calling you rabbits in making. Khargosh. For girls, it's a little different life. It's a life of a deer. You know what happens to this rabbit when it encounters a lion? The lion pats on the back of the rabbit. The rabbit runs. Again the lion pats on the back of the rabbit. The rabbit runs. The lion just takes one step. It's in the striking distance of the rabbit. The reality is the lion is actually playing with the rabbit. After a point of time, it gets bored playing with the rabbit escapes, thinking, I have escaped the clutches of the lion. But the reality is, त्या ससुल्याची ती लायकी नाही की तो एका सिंहाच्या हाती मारला जावा. And I'm calling you Sasule in making. Am I hurting you? No, I'm giving you a reality check. Deers is a different life. When a deer is grazing, it's always worried some predator will pounce on me. When it's grazing, from one corner of the eye, it sees there is a cheetah waiting in the bushes. हरण्याला कळतं माझी वेळ आली, जीवाच्या आकांक्षेने ते धावायला लागतं. The deer is a fast animal, but I'm afraid it's not a fit animal. After a point of time, it tends to give away its fitness. त्याची पाठ अशी वरती व्हायला लागते. चित्याला ते कळतं. चीता picks up the pace and the शिकार is done. Life of a deer. आपल्या महाराष्ट्रातल्या ठाणा डोंबिवली या साईडच्या 94% मुली I have seen living a life of a deer. Time has come for you to break this. Because this jungle is dominated by many other wild animals, and it doesn't get wilder than the gigantic elephant. When an elephant moves, it never moves alone. It moves in a group of wild elephants, known as herd of wild elephants. 6-7 gigantic elephants, 5-7 baby calves of elephants. If there is enough greenery and water in the jungle, no one bothers to trouble the elephants. The elephants don't bother to trouble anyone. They move on their own, making all kinds of noise. Oh! But you must have heard one term. या बाहेरच्या जंगलामध्ये रिसेशन येतं. कोरोना टाइम्स. लोकांच्या नोकऱ्या गेल्या, पगार कट झाले, नोकऱ्या नाही मिळाल्या, ऑफर लेटर्स विथड्रॉ झाली. बिझनेस सायकल मध्ये आफ्टर एव्हरी 8-10 इयर्स कॉर्पोरेट जगामध्ये रिसेशन येतं. And when recession hits the corporate jungle, it is like dushkal in the jungle. There is no flesh, there is no blood, there is no water available. Even the cubs of the wild cats tend to die.
At that point of time, just visualize this. The same cheetah which could kill the deer like this suddenly sees there's a tiger looking at him. One cheetah, one tiger, it would be a fantastic fight. But suddenly the cheetah realizes there is a tiger on the right hand side, the tiger on the left hand side, tiger behind. The cheetah is surrounded by tigers. You know what the cheetah does? Without showing the scare on its face, the cheetah goes marching towards one of the tigers as if it is trying to attack the tiger. For the tiger is a short treatment. Because of the shock, the tiger moves aside. Cheetahला वाव मिळतो. cheetah तिकडनं निसटतो. cheetah वाऱ्याच्या वेगाने धावायला लागतो. The tigers are no mean killers. They know how to kill. They always kill in pairs or in groups. They cut angles. They understand trigonometry. At any point of time, some tiger is in striking distance of catching the cheetah. The cheetah looks at a tall tree. It starts to climb the tree. The tigers also start to climb the tree. Midpoint of the bark of the tree, the cheetah pauses, as if it is trying to tell the topmost tiger, come on, paw me, catch me if you can. Yes, the topmost tiger tries to paw the cheetah, but the cheetah escapes. Since the tiger is bulky, it tends to lose its grip when it tries to paw the cheetah. It loses its grip, it comes down, brings down all the other tigers. The cheetah goes on the topmost level of the tree, looks down and says, come up, you wanna kill me? No. The cheetah escapes the clutches of the tigers. In the same jungle, mind you, you're gonna witness a lot of foxes, wolves, hyenas, langa. Hyena seldom kills. She makes noise and steals a prey killed by some other predator. But mind you, there is another breed of animals in this jungle, and the world calls them as the lions. A group of lions is known as pride of lions, comprising of one male lion, 6-7 lionesses, 5-7 baby cubs of lionesses. But dushkal padlela hai. The cubs tend to die. The lioness doesn't like it. You must have heard this. It's the lioness who makes a kill. The lion eats. Sherni marti hai, sher khata hai. The lioness realizes, I'm not able to make a kill. There is no prey. There is no flesh. There is no water. माझ्यात दूध कुठनं येणार? माझी पिल्लं तडफडून मरणार. No mother would like her children dying in front of her own eyes. No matter if she is a lioness. त्या शिवणीची तडफड सुरू होते. तिचे डोळे चक्क लालबुंद होतात आणि तिच्या डोळ्यातनं अश्रू नाही तर रक्ताच्या धारा व्हायला लागतात. The lioness's face is full of her own blood. That's the passion. That's the responsibility towards the cubs. And at that point of time, the lioness sees the same wild herd of elephants going by. Even the elephants are very hungry. They have not had food for a very long time. You know what the lioness does? Without thinking, without blinking, for the sheer love of her cubs, she takes one jump on the biggest and the wildest of elephant. The elephant is so huge. The lioness is so small. The elephant just moves its body. The lioness is thrown to a distance. She doesn't give up. She jumps again. And looking at her, the second lioness joined, the third, the fourth, the fifth, the sixth, the seventh. All these lioness on the body of the gigantic wild elephant. The elephant keeps on fighting hard. With his body, with his tail, with his leg, with his trunk. It keeps on throwing those lionesses. Not even a scratch on the elephant's body. That's the might. At that point of time, the other elephants don't run away. They try to shoo away the lionesses. They try to uproot the trees. They make a lot of loud noise. You know why? Because one of their team member has been attacked. When a rabbit or a deer is killed, other rabbits and deers are not to be seen. The fight goes on. There is so much of noise, commotion in the air. At that point of time, the lazy lion, which is resting under the shade of a tree, suddenly gets up, looks at the fight, looks at the cubs, and ladies and gentlemen, that is the only time when this lion takes one mighty plunge. On the biggest and wildest of elephant, it takes less than 46 seconds for the elephant to be on its back, less than 1 minute for the kill to be done. When you grew up, somebody showed you the photograph of a lion and said, Janglacha Raja Kot Siva. Yes, when the going gets tough, the lions get going. When others fail to kill, the lion kills. I know there will be a lot of students out over here
who would be thinking, sir, we have a CET next weekend. On one side, you're calling us rabbits and deers. And on the other side, telling us a jungle story. Yeah, I'm telling you a jungle story because it is your story. You know why? Because that wild elephant in the corporate jungle is that VJTI engineer with Jamnalal Bajaj background. Doesn't get better than that qualification in city of Bombay. That cheetah in the corporate jungle is a ranker chartered accountant with a US CFA. The foxes and the wolves and the hyenas are the chore people in the outside world, agents. आप कमाओ उसका टुकड़ा मुझे दो. The tigers in the corporate jungle are the IIT IIM guys. Doesn't get better than that qualification in our country. But you know what? The lions and the lionesses are the double postgraduates, the CEOs who rule the jungle. I may have called you rabbits and deers. The reality is, there is no way you're going to be an elephant because you cannot get now into a VJTI. Very unlikely that you would be a cheetah becoming a US CFA without preparation till date is just not possible. There is no way you can be a tiger because you cannot get into an IIT now. And I don't think there is anyone who wants to be a fox or a wolf or a hyena. You wouldn't have come here on a Saturday morning. Yes, you cannot be an elephant, cannot be a cheetah, cannot be a tiger. You know what? If you take it to your heart, trust me, each one of you over here can be the lion or the lioness of the corporate jungle. The CEO, the double postgraduate. The double postgraduate. And I'm not exaggerating one bit. I'm telling you a fact of life. You can be the lion or the lioness. My job today is to tell you what it doesn't take and what it takes. काय लागत नाही आणि काय लागतं. पहिली गोष्ट काय लागत नाही. ते कंडिशनिंग शाळेत झालेलं. I am not as good as the best. Maths लागत नाही. मॅथ्स लागत नाही, इंग्लिश लागत नाही. येस, सीटी पुरता आहे मर्यादित. पण सिंह किंवा सिंहवी व्हायचं असेल तर मॅथ्स आणि इंग्लिश लागत नाही. ट्रस्ट मी ऑन दिस. ऑल दोज कॉमर्स स्टुडंट सिटिंग ओव्हर हियर, गणित इज जस्ट अ सब्जेक्ट. दुसरी गोष्ट जी लागत नाही या ट्रान्सफॉर्मेशन साठी त्याला म्हणतात पैसा, मनीस. प्रत्येक मिडिल क्लास मुलाचं कंडिशनिंग असतं, मोठं व्हायचं असेल तर भरपूर पैसा लागतो. नाही लागत. ट्रस्ट मी ऑन दिस, नाही लागत. पैसा लागत नाही, मॅथ्स लागत नाही, इंग्लिश लागत नाही. हे कंडिशन करा स्वतःला. यू आर ॲज गुड ॲज द बेस्ट. हे कंडिशन करा. पण लागतं काय? लागतं काय? तीन गोष्टी लागतात. टेक इट ऑर लीव इट. गुगल डजंट गिव्ह इट टू यू. फर्स्ट, अ प्लॅन. आणि हा जो प्लॅन असतो ना, हा 6 ते 8 वर्षाचा असतो. मी सुरुवातीला म्हटलं 10वी नंतर आपल्याकडे सायन्स, कॉमर्स, आर्ट्सचे पॉसिबल ऑप्शन्स असतात, चॉईसेस नाही. अमेरिकेमध्ये 10वी नंतर 164 ऑप्शन्स आहेत. अमेरिकेमध्ये शाळेत 8वी मध्ये 6 ते 8 वर्षाचं प्लॅनिंग होतं. रिव्हिजिट केलं जातं 12वीत परत. हा कन्सेप्टच इंडियात नाहीये. प्लॅन. अँड ट्रस्ट मी, फायनल इयर स्टुडंट्स और ग्रॅज्युएट्स वेळ गेलेली नाहीये. टाइम इज देअर अँड राईट टू प्लॅन फॉर दॅट 6 to 8 years period. प्लॅन. दुसरी गोष्ट जी लागते आणि गुगल देणार नाही, दुसरी गोष्ट जी लागते त्याला म्हणतात पॅशन. जळजळ इकडे हवी. यू नो व्हॉट? जिंदगी ना मिले दोबारा. आनंद बाबू, जिंदगी बड़ी होनी चाहिए, लंबी नहीं. हे डायलॉग छान वाटतात, अंमलात आणायचे असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही मानवाचा जन्म फक्त एकदाच घेता आणि एकदाच जगता. कम्प्लिटली तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला वाटलं पाहिजे की आय शुड मेक एव्हरी डे बी काउंटेड. यू नो व्हाय? बिकॉज विथ एव्हरी पासिंग डे युअर पेरेंट्स आर मूव्हिंग टुवर्ड्स द सनसेट ऑफ देअर लाईफ.
विथ एव्हरी पासिंग डे यू नीड टू बिकम रेअर रेस्पॉन्सिबल. गेले 21 वर्ष जे झालं वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, आपण आपलं आयुष्य किती जगलो याच्यापेक्षा कसे जगलो याला जास्त महत्व आहे. हे ज्या दिवशी ज्याला आम्हाला कांटा येईल तो मोठा होईल. पॅशन, जळजळ हवी, फायर हवी. आय वॉन्ट माय लाईफ टू बी काउंटेड डूड. तिसरी गोष्ट जी लागते त्याला म्हणतात पेशन्स. आणि या जनरेशनकडे त्याचा अभाव आहे. ट्रान्सफॉर्मेशन म्हटलं की प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस येणारच आहेत. And success is not in absence of problems, it is in spite and despite problems. हे कळणं गरजेचं आहे. पॅशन आणि पेशन्सच्या ब्राईट वेज कडे टॅबलेट्स मिळत नाहीत बरं का. तुम्हाला स्वतःच डेव्हलप करायला पाहिजे. माय जॉब इज टू गिव्ह यू द प्लॅन, टू बी द CEO, द डबल पोस्ट ग्रॅज्युएट, द प्लॅन टू रूल द जंगल. तुम्ही विचार करत असाल सर वाय शुड वी ट्रस्ट यू. आम्ही पहिल्यांदा बघतोय तुम्हाला, बरोबर आहे तुमचं, पण हा तुमच्या समोर 5 फूट 9 इंचाचा देह जो उभा आहे तो एकेकाळी एक छोटा ससुला देखील नव्हता. माझा जन्म पालीला झाला. बल्लाळेश्वराचं पाली, गणपती बाप्पा मोरया. माझे आजोबा बल्लाळेश्वराचे पुजारी होते. हार्डकोर ब्राह्मण फॅमिली. जातीवाद मी फॉलो करत नाही, निदर लिंग्विस्टिक काही फॉलो करतो. आमचं घर रोह्याला, रायगड जिल्ह्यामध्ये. आई वडील 10वी पास, मॅट्रिक. वडील रोहा MIDC मध्ये वर्कर होते. मी आजही ज्यावेळेस जर्मनीमध्ये लेक्चर घेतो, आय स्टार्ट विथ दिस लँग्वेज अँड दिस वर्डिंग. मी एक मजुराचं पोर आहे. आई घरीच होती आणि मी आणि माझा धाकटा भाऊ 5 वर्षाने लहान. जॉईंट फॅमिली, गाव छोटं. I was a student of typical ग्रामपंचायत स्कूल. काही दशकांपूर्वीची ग्रामपंचायतीची शाळा कशी असेल एका खेडेगावामध्ये हे सांगण्याची गरज नाहीये. विटीदांडू, झाडावर चढायचं, बोरं काढायची आणि कोचेरं घेऊन डुकरांच्या मागे धावायचं, हेच छंद आणि हेच खेळ. खरंच लाईफ छान होतं. पण लाईक युअर पेरेंट्स, माय पेरेंट्स थॉट आपण आपल्या मुलांना या गावामध्ये शिकवलं, त्यांचं भवितव्य काय, आपल्यासारखं तिकडे राहावं लागेल. And they decided to move to Mumbai. आणि रायगड जिल्ह्यातनं किंवा कोकणातनं ज्यावेळेस माणसं मुंबईला येतात, ते इनएव्हिटेबली कम टू ठाणे और डोंबिवली. ते का मला माहित नाही. आमची रवानगी डोंबिवलीतल्या एका 1 रूम किचनच्या चाळीमध्ये झाली. कॉमन टॉयलेट, भाड्याचं घर. वडिलांना लगेच वर्करचा जॉब मिळाला कळव्याला. आई म्हणाली मला पण हातभार लावायला हवा. शी बिकेम अ ब्लँक क्लर्क. पण आपल्या मिडल क्लासमध्ये एक फार सुंदर कन्सेप्ट आहे. आपली शाळा तीच असते जी आपल्या घराच्या जवळ असते. इथे कोणी नसेल तर बॉम्बे स्कॉटिशला भेटीला गेले होते, असं काहीच नाही. आमच्या चाळीच्या समोरच एक केरळियन समाजाची मॉडल इंग्लिश स्कूल नावाची शाळा होती. माझ्या पेरेंट्सनी काही विचार न करता दे डम्प मी इन दॅट. अहो ते केरळियन कसं बोलतात माहिती का तुम्हाला. माझं नाव निलेश, एक तर इंग्लिशची आमची बँड, त्याच्यात ऍक्सेंटेड इंग्लिश आहे. काही कळत नव्हतं. आणि त्यात आमच्याकडे एक प्रथा आहे, घरातल्या मोठ्या मंडळींना इन्व्हॉल्व करायचं. माझ्या वडिलांचे मोठे भाऊ, माझे काका, त्यांना आम्ही सगळे तात्या म्हणायचो. त्या तात्याने सांगितलं होतं याला इंग्लिश मीडियम मध्ये टाक. मनात ना त्या तात्याने एवढ्या शिव्या घातल्या. म्हटलं तुम्हाला शिकायचं तर तुम्ही शिका, तुमच्या पोरांना शिकवा, माझ्या बाबांना का सांगताय. बोलण्याची धमक तात्यांच्या समोर किंवा बाबांच्या समोर. अहो वर्करचा हात आहे, लहानाचा मोठा 2-4 नाही, बरेच मोठा झालो. एक पडला की 4 बोटं उठतात. वळ कसे उठतात तुम्हाला माहित नाही. हल्लीचे पेरेंट्स कमी मारतात तेव्हा कदाचित हात लावत नाही. तात्या कुठे टाकला मला. पण डोंबिवली कसा मस्त आहे, इकडे भरपूर डोंबिवलीची मंडळी असेल. तुम्हाला मराठी येतं ना, डोंट वरी, शाळा विल टेक केअर ऑफ यू. टेकू देऊन देऊन 6वीतनं 7वीत, 7वीतनं 8वीत, 8वीतनं 9वीत, 9वीतनं 10वीत. मायला मी 10वीत यायला आणि मुंबईतल्या मिल्स बंद व्हायला. आता हा कोइन्सिडन्स म्हणायचा, योगायोग म्हणायचा का विधिलिखित म्हणायचं मला माहित नाही. बाबांनी ठरवलं
तात्या मी आता बघतो दादा अभ्यास कसा करत नाही. म्हणजे तात्या आणि बाबा बोलणार आणि मी त्यांचं ऐकायचं. नाही बघाराम म्हणजे माझे वडील, त्याला बघ जरा वयात आलेला आहे, आता जायचं टपरीवरती. कसा अभ्यास करत नाही, मार्क मिळालेच पाहिजे त्याला. बाबा घरी तात्यांचं आणं येणं जाणं, आणि तात्या म्हणजे कोणतरी बाबा रे बाबा. झक मारत अभ्यास करणं आलं. तुम्ही सगळ्यांनी केला 10वी मध्ये, आणि आपण कसा अभ्यास करतो, रट्टेबाजी, घोकमपट्टी, मौलाना आझाद के बगीचे में वो आम का पेड़ था. काय करू त्याचं. सुदान के डेझर्ट का एरिया, अरे आम्हाला इंडियातलं डेझर्ट माहित नाही. मग तुम्ही सगळे शिकलात बरं काय, पण गुडगुड हे तात्या आले की माझी फुल फाटायची. आणि तो त्यांचा पत्र व्यवहार, त्या एसटीडी बूथ मध्ये उभे राहायचे बाबा, आणि त्या तात्याला फोन करायचे. जेणू काही कॉमेंट्री दिली पाहिजे, कसा अभ्यास चाललाय. अभ्यास केला, पाठांतर केलं, भूकंपट्टी रिप्रोड्यूस केलं, मार्क मिळाले. रिझल्टच्या वेळेस तात्या घरीच आले होते. मी असं बघितलं, मार्क मिळालेत मला चांगले. नाही बरोबर आहे बघाराम, त्याला सांग काय करायचंय ते. बाबा काय करायचंय. दादा आता तू बी केमिकल होणार. माझ्या बाबांचा सुपर बॉस हा बी केमिकल होता, केमिकल फॅक्टरी होती. मुल्ला की दौड मस्जिद तू काय लाईफ आहे तसो, तू बी केमिकल होणार. मी मनात म्हटलं ठीक आहे, म्हणजे सायन्स डिसाइडेड, इंजिनिअरिंग ऑल्सो डिसाइडेड, केमिकल ऑल्सो डिसाइडेड, आता ऑप्शन नाही. बाबा मला ना साऊथ बॉम्बेच्या कॉलेजमध्ये देता का ऍडमिशन. तात्यांशी बोलतो आणि सांगतो. तात्या कशाला आले मध्ये, काय गरज आहे का तात्याला मध्ये आणायची. तर तात्या आणि बाबांचं काहीतरी संभाषण झालं, 2 दिवसांनी आले. साऊथ बॉम्बे मध्ये मला काय जायचं होतं माहितीये, मी एक पिक्चर बघितला होता 8वीत असताना, ब्लॅक स्टेलियन, स्टर्लिंगला. तिकडे बघण्यासारखं फार छान छान आहे. माझ्या बाबांना आणि तात्यांना वाटलं आय हॅव बिकम सिरियस अबाउट माय करिअर. आणि कसं आहे, आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं आपल्या घरापासून थोडे दिवस का होईना थोडं दूर जावं. आणि दोज डेज नो मोबाईल. हा बाबा आले, मी तात्यांशी बोललोय, दादा तुझी ऍडमिशन करून आलोय. पहिला मनात वाटलं केसी HR सिडनेम मिडनेम काय काय असेल, मनामध्ये गुदगुली होतात ना. बाबा कुठे गेले. कीर्ती कॉलेज दादर. तात्यांनीच केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्यासारखीच मुलं, तुझ्यासारखीच मुलं कोकणातली तिकडे शिकतात. आपले भरपूर नातेवाईक आहेत. मला माहिती आहे काय चुकून काय केलंस ते एवढे नातेवाईक आपले रोह्याचे ते मला सांगतीलच तू काय केलंस. चुगलखोर असतात नाही रिलेटिव्ह सगळे. आई शप्पथ सांगतो, मी तात्यांकडे बघितलं, कीर्ती इज द मोस्ट मराठी कॉलेज ऑन प्लॅनेट अर्थ. मला वाटतं तिकडे इंग्लिश इज ऑल्सो टॉट इन मराठी. आई शप्पथ सांगतो. एकदा मी संभाषण ऐकलं दोघांचं. तात्या बोलले, बघ्या मी काय म्हणतो, त्याला तिकडे टाकू नकोस बरं का. त्या साऊथ बॉम्बेला एखादी गुजराती मारवाड्याची घरी घेऊन आला तर काय, कोणाला तर कसं काम टाकायचं. माझ्या करिअरचा डिसिजन मला कशावरती. मी म्हणत म्हणतो, आम्ही ऐकलं ना ते म्हणत मला आता कोणी चालेल, तुम्हाला कळतं का. तसं होतं, कशाला खोटं सांगावं. पण दादर इज स्टील बेटर दॅन डोंबिवली. कम ऑन. आणि तात्यांपासून दूर. कसं मस्त लाईफ आहे आपलं डोंबिवलीचं. म्हणजे मला ते आठवतात दिवस. प्लॅटफॉर्म नंबर 5 ला यायचं, ट्रेन येते. 1 सेकंड युअर ऑन द प्लॅटफॉर्म, सेकंड युअर इन द ट्रेन. ते घेऊन जातात बरं का, विचारत नाही ते चालू असतं. त्या कॉलेजमध्ये गेलो, सायन्सला टाकला होता वडिलांनी. तो बायोलॉजी सब्जेक्ट चालू झाला. त्याला काय मराठी मीडियमच्या ना बायोलॉजी म्हणजे जबरदस्त डेंजर आहे बरं. त्यावेळेला काय काय शब्द ना वाक्यांसाठी एवढे मोठे असतात. एवढे मोठे मोठे शब्द. चाललं
होते दिवस. गेल्या गेल्या ग्रुप झाला. सरवटे हाडाचा कोकणातला. साठे, भिडे, करमरकर, मालवणकर, तोडणकर, डुगडुकर, मगडुकर सगळे कर. वो गुप्ता and मेहता in the group. Girls of the same feather. समजतं झालं सगळं. आमच्या घरी आईबाबांचे वाद चालायचे आणि नॉर्मली तात्या बोलतील ते फायनल हे वाद आई वडिलांचे, तात्यांची दाखवणी. मी कधी कधी असं काय बिचारी माझी आई. बाबा म्हणायचे दादा आता बीई केमिकल होणार, तात्यांचं स्वप्न आहे. आई बिचारी म्हणायची नाही नाही त्याला ना आपण MBBS करूया. आपल्याकडे मिडल क्लास बायकांना ना MBBS देवापेक्षा मोठा वाटतो बरं का. हो भाई देवाला काय रिस्पेक्ट आहे. MBBS ला बापरे बापरे नेक्स्ट टू गॉड इज MBBS हा बरं का. काय जबरदस्त रिस्पेक्ट आहे. आणि दोघांचे वाद व्हायचे नवरा बायको सारखे. तुम्हाला माहिती आहे आपल्या आई वडिलांना भांडणाला काही कारण लागत नाही. कमॉन कशावरती सुरू होऊ शकतात. 2 मिनिटापूर्वी चांगले असतात गप्पा चालू. पण इथे कसं होतं माझ्यावरती वाद करतात जरा बरं वाटायचं. त्या कॉलेजमध्ये बायोलॉजीची लॅब होती. लॅब मध्ये गेलो. मधला नंबर माझा सरवटे. हातामध्ये एक प्लेट दिली होती सरांनी. मॅडम होती आठवत नाही मला. एक चुणचुणीत बेडूक होता ब्राऊन येल्लो कलरचा. मी त्याच्याकडे बघत होतो. मी तो माझ्याकडे बघत होतो. मला खरंच माहित नाही काय होणार आहे. सडनली वन स्प्रे वॉज पास्ट. तो सलूनचा स्प्रे कसा असतो पाणी मारतात तो तसा तो स्प्रे मारण्यात आला. द फ्रॉग स्लेप्ट. क्लोरोफॉर्म होतं ते एनेस्थेशिया. And out came the instruments. Teacher gave that knife in my hand and said, cut it in 45 degrees. Ooh. Lungs, heart, liver, small intestine. तुम्हाला कापता. Teacher said, today it is a frog. For all MBBS students tomorrow, it will be a human body. पोस्टमॉर्टम करायचं असतं म्हणणं MBBS. तो त्या बेडकाला कापताना आई शब्द सांगतो पाय करतो ते पोटात डवळत होतं. टीचरचे ते शब्द ऐकले. मला म्हणलं अरे बेडकाला कापताना आपली एवढी हालत खराब झाली आहे. माणसाला काय घंटा कापणार. आई शपथ पाय करतच होते. कसा तरी तो केलं. घरी आलो डोंबिवलीला. बाबांना म्हटलं बाबा ते जमत नाहीये सोडायचंय. बाबांना म्हटलं सायन्सच सोडतोय. फाड करून मारली. मी तात्यांकडे बघितलं. तात्याने असं केलं. एक तर मार खायचा नंतर चिडवल्यासारखं आहे ना ते. बाबा बाबा सायन्स नाही सोडलंय बायोलॉजी सोडलंय. आतमधनं ना आई कणिक म्हणत होती. वनरूम किचन ना कणिक ओक्सा बोक्षी रडण्याचा आवाज आला. म्हणजे अगेन मिडल क्लास बायका ना जाम मस्त रडतात भाई. जगाला कशाला सांगतात आत्ता काय कळलं नाही. दादा दादा म्हटलं काय झालं. बाबाने मला मारलं तू का रडते. ते तात्या अशा बघत होते. अरे दादा ए दादा अरे आता तू MBBS कधी नाही करे होणार. माझं स्वप्न होतं रे. मनात म्हटलं तुझं स्वप्न तू पूर्ण करायचं मला का सांगतेस. हे बेडकाला कापता येत नाही मला. तात्याने काय नजर मारली. मी आजही ती विसरलो नाहीये. अशी आईकडे नजर मारली विचारी माझी आई. माझा नाईलाज होता. 12वीत आलो. तात्या बाबा घरी. फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स सायन्सची मंडळी असं त्यांना माहिती आहे. आमच्या वेळेस PCA. आमच्या वेळेस मस्त नियम होता. गेल्या 5 वर्षाचे पेपर 5 वेळा सॉल्व्ह केला 90% मिळतात. मी त्या तात्यांच्या भीतीपोटी 7 वर्षाचे पेपर 7 वेळा सॉल्व्ह केले. मार्क मिळालाच पाहिजे होते. मार्क मिळाले. ते बाबांची आणि त्या तात्यांची हुरूर चालू झाली. तात्या आले. दादा ए दादा खटाक तुझे ऍडमिशन केले बाळाने. तात्या कुठे गेले. गुगल नाही बरं का त्या दिवशी त्यावेळेस. आणि मुंबईमध्ये त्यावेळेस केमिकलचं कॉलेजच नव्हतं. REC श्रीनगर जम्मू अँड काश्मीर. आईला 72 तास कल्याणवरला लागायचे. मी तात्या बाबा ती बॅग घेतली. बोचकं म्हणायचो आम्ही त्याला. ते घेतलं. त्या ट्रेन मध्ये बसलो. मनामध्ये खूप आनंद झाला होता. तात्या हवा खात होते.
त्यांना वाटत होतं दादाला आनंद झालाय कारण मी त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहे. घंटा पिक्चर आला होता काश्मीर की कली, and now I was in search of my कली in काश्मीर. आणि सगळ्यात महत्वाचं काय होतं, सगळ्यात महत्वाचं आम्हा सरावट्यांचा एकही ब्राह्मण रिलेटिव्ह त्या काश्मीर मध्ये नसणार होता. नो चुगल फॉर रिलेटिव्ह. कोण पोचणार तिकडे? 72 तास तात्या बाबा आणि मी तिकडे पोचलो. एक्स्ट्रीमली ग्रेट कॉलेज, ग्रेट हॉस्टेल, स्विमिंग पूल, बास्केटबॉल कोर्ट्स, 5 कॅन्टीन्स, जबरदस्त कॉलेज. आवाज असावा मोठं, सुपरलेटिव्ह. But you know what? I started to take my lessons of the jungle in the hostel of RAC Srinagar. तात्या आणि बाबा परत आले मला तिकडे सोडून. मला आनंदच झाला होता पण वातावरण वेगळं होतं. You know why? Because RAC Srinagar hostel was Mecca of ragging. 3 Idiots, मुन्नाबाई MBBS, चिचोरे मध्ये तुम्हाला एक फिलर आलं. सकाळ झाली, नाश्ता झाला, ब्रेकफास्ट नंतर आमचे इमिजिएट सिनियर्स आम्हाला घेऊन जायचे आणि आमची घ्यायचे. पोस्ट लंच इट यूज्ड टू बी द टर्न ऑफ द 3rd year इंजिनियर्स. ते सौम्य होते, नो चटके नो फटके, पण त्यांचे कपडे धुवा, बेडिंग करा, रूम साफ करा, ट्रान्सपरन्सी बनवा, हे सगळं चालायचं. बट लेट इव्हिनिंग वॉज रिझर्व्ड आफ्टर डिनर फॉर द सुपर सिनियर्स. फायनल इयरची मुलं, आम्ही छोटी छोटी कवळी पोरं आणि ते खुखार जानवर, अशा अंडरवेअर वरती आम्हाला सगळ्यांना उभं केलं जायचं. मुलांनाच वेगळं वेगळं करतात. मला वाटतं तुम्ही जास्त तोडतात पुढे, असं नाही. मुलांचं हॉस्टेल वेगळं असतं आणि मुलींचं वेगळं असतं, हे सांगायची गरज नाहीये. असं उभं करायचं आणि सगळं चालायचं. दररोज रात्री आम्ही रडायचो किंवा उपसाबोक्षी रडायचो. स्केल बघा का. बट विथ एव्हरी पासिंग डे आम्ही विचार करायचो याच्या पुढे काय करतील. आज एवढं केलं, उद्या काय मारून तर टाकणार नाही. मेंटली कदाचित स्ट्रॉंग होत होतो. ग्रुप झाला माझा गेल्या गेल्या. समदुखी माणसं आम्ही, लगेच ग्रुप झाला. लँग्वेजचं बॅरियरची गरज नाही. असे दिवस चालले होते. सडनली माझ्या हॉस्टेलवरती एका संध्याकाळी मला ओळखीच्या 2 आकृत्या दिसल्या. बाबा दिसले आणि त्यांच्या मागे फेटा घातलेले धोतरावाले माझे तात्या. हल्ला तात्या. बाबांपेक्षा मी तात्यानंच जास्त हे संवाद साधायचो, घाबरायचो. तात्या तुम्ही इकडे कसे काय? तुझ्या बाबांनी प्रिन्सिपलशी व्यवहार केलेला आहे, पत्र व्यवहार झालेला आहे. काय रे दादा, मी काय म्हणतो, तू इकडे काय करतोय? स्टेट गव्हर्नमेंटचं बी केमिकल, बरोबर ना? म्हटलं हो तात्या. मी विचारतोय सेंट्रल गव्हर्नमेंटचं बीटेक पेट्रोकेमिकल चांगलं का स्टेट गव्हर्नमेंटचं बी केमिकल? कुठला दूधपुळा पण सांगेल सेंट्रल गव्हर्नमेंट बेटर दॅन स्टेट गव्हर्नमेंट. टोक. बीटेक बेटर दॅन बी. टोक. पेट्रोकेमिकल साउंड्स बेटर दॅन केमिकल. टोक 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 टोक. ऑफकोर्स तात्या, सेंट्रल गव्हर्नमेंटचं बीटेक पेट्रोकेमिकल. त्याच म्हणतोय दादा, बॅग पॅक कर, इकडची ऍडमिशन कॅन्सल, तुझी ऍडमिशन करून आलोय. तात्या कुठे गेले? विचारा तरी काय कसं आहे. विचारण्याची सोय नाही बरं का. मारला असता, नुसती नजर त्याने दिली असती बाबांना, बाबांनी ठोकला असता मला तिकडे. डेंजर तात्या. असं रडायला लागलो. माझे ग्रुप मेंबर होता चंद्रू, तो पण रडायला लागला. त्याच्या गळ्यात असं घातलं. सरदार होता तो. चंद्रू चिठ्ठी लिखेंगे आईला. त्याच्यानंतर चंद्रू चालला का मेला मला माहिती. आई जप्पा सांगतो त्या क्षणिक असं असतं सगळं ते क्षणिक. ट्रेन मध्ये बसलो. तात्या कुठे गेले? कुठे गेले तात्या ऍडमिशन? दादा
रोह्यापासून 42 किलोमीटर दूर टुवर्ड्स महाड ऑफ बॉम्बे गोवा हायवे सेंट्रल गव्हर्नमेंटने नवीन कॉलेज चालू केलंय, बीटेक पेट्रोकेमिकल. रायगड कोट्यातनं ऍडमिशन झाली, फीस देखील भरली आहे मी. तिथपर्यंत होतो. मी काय म्हणतो, रोह्याला राहा, ती पप्याची जुनी सायकल आहे लेडीज, ती आहे ती घे, अपडाऊन कर. 42 किलोमीटर अपडाऊन, मायला हवा हार्ट. अहो ती सायकल काढली, तिला दांडा पण नसतो, ती काळी बेटर असं तुकडून टाकली, चालवतो मायला हायवे ऑफ हायवे, रस्ता म्हणजे बाबा रे बाबा, खेड गाव. त्याला झाडं पण दिसत नाही, दूर डोंगर दिसत होता, माणसं जाऊन द्या, गुरं ढोरं पण दिसत नाही. कॅटल इज अ मेजर दॅट लाईव्हलीहूड एक्झिस्ट. हे आता काय लागलं मला, म्हटलं कुठे चालवतोय सायकल, काही ठिकाणी रस्ता आहे एवढा खराब असायचा, खांद्यावर सायकल घ्यायची, टुक टुक टाळायचं, परत ठेवायचं, चालायचं. दूरवर ना मला 3-4 असे सायकल स्वार दिसले. आय रिअलाइज लॉस्ट अँड फाउंड ब्रदर्स ऑफ माइंड, हरवलेली माझी मंडळी. बदलो 2 पत्र्याच्या शेड होत्या. गोठा कसा असतो, गोठा असा गोठ्यासारख्या 2 पत्र्याच्या शेड, तेवढं तिथे असा बोर्ड लिहिला होता, वेलकम फर्स्ट बॅच बीटेक पेट्रोकेमिकल. ते माझं कॉलेज होतं. ही लिस्ट बघितली, मेरिट लिस्ट 24 जणांची, 1 2 3, एकदा वाचली, दोनदा वाचली, 7वा नंबर होता माझा. वाचली. ऑल 26 वेअर बॉईज, नॉट अ सिंगल गर्ल. अरे शपथ, तात्या कुठे टाकला मला. माझं स्वप्न काश्मीरची कली तर गेली, इकडे इंग्लिश मधनं फुल झालो, तो FWL फुल. ऑप्शन नाही. काही दिवसांनी त्याला कीव आली, ते सायकलिंग बघून माझं 17 किलोमीटर दूर एका गावामध्ये राहण्याची सोय करण्यात आली. तरी पण 40-50 किलोमीटर दररोज सायकलिंग. पण गव्हर्नमेंट इज व्हेरी काइंड. आम्ही 26 डुकली, एकच टीचर, एक डोळेवाला, आम्ही पत्त्याचा कॅट आणि तो चौकटचा राज. मस्त जर्नी चालली. पंखा फिरला तर दिवाळी, पाणी आलं तर टाळ्या. गव्हर्नमेंट इज व्हेरी काइंड, व्हेरी काइंड. यू नो व्हाय? If they don't give you facilities, always remember they will pass you. Option नाही. First year to second year, third year to fourth year. Final year मध्ये कॉलेज वरती, कॅम्पस वरती एकच कंपनी आली, MIDC. कंपनीचा एकच कंडिशन होती, we will give preference to that candidate who has a place to stay in Roha. मी एकटाच होतो. ऑटोमॅटिक जॉब झाला, 1200 रुपये पगार. And ladies and gentlemen, I worked for exactly 1 month आणि हातामध्ये मला 1200 रुपये मिळाले आणि आतमधून फार मोठा आवाज आला, Am I enjoying this life? Am I happy? And a real honest answer came from within. No. This is not what I want to do in life. जे करत होतो ते करायचं नव्हतं. एक्झॅक्टली करायचं काय मला माहिती नव्हतं. I thought for a second. I could not even speak a single sentence in English. There was absolutely no confidence. There was so much of fear in my belly. घरची परिस्थिती बेताची, आईचा पगार 800 रुपये, वडिलांचा जॉब नाही, धाकटा भाऊ शिकायचा आहे, चाळीतलं भाड्याचं घर, या सगळ्या गोष्टी डोक्यात खेळत होत्या. मिडल क्लास फिअर्स म्हणतात त्याला, फिअर्स. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, त्या गावामध्ये मी जर राहिलो असतो 2 वर्ष, तर तात्यांनी माझं तिकडे लग्न लावून दिलं असतं आणि मला माझ्या आत्ते किंवा चुलत भावंडांसारखं तिकडेच आयुष्य काढायला लागलं असतं. लेडीज अँड जेंटलमेन, आय वॉज नॉट प्रिपेअर्ड फॉर इट. मला माझ्या आयुष्यात काहीतरी करायचं होतं, इथे जळजळ होती. आय क्विट द जॉब, केम बॅक टू डोंबिवली. तात्यांनी एवढ्या रागाने माझ्याकडे बघितलं, कदाचित वयाच्या 21व्या वर्षी मारत नाहीत म्हणून मारलं नाही मला. My parents refused to talk with me. तात्या was always around. आणि खरंच वातावरण घरातलं खूपच खराब झालं होतं. का? कारण मी नुसता जॉब नव्हता सोडला, तर मी पळून आलो होतो त्यांच्या नजरेमध्ये. I knew I had hurt my parents. सगळा राग माझ्या भावावर निघायला लागला. धाकटा भाऊ, त्याला खूप मार पडायचा. But I was helpless. 2 दिवसांनी एक मुलगा आला, माझा क्लासमेट, आणि म्हणाला, टुमॉरो वी हॅव टू गो फॉर करिअर प्लॅनिंग. चल ताडदेव एसी मार्केटला जायचंय. मला घरच्या वातावरणातनं बाहेर पडायचं होतं. मी लगेच हो म्हटलं. ट्रेन पकडली. दुसऱ्या दिवशी विटीला आलो आणि चक्क 1.5-2 तास
आम्ही चालत होतो फोर्ट, फाउंटन, कपरेड, नरिमन पॉइंट, मरीन ड्राइव टू ताडदे. You know what? At Nariman Point, I saw a very beautiful sight. I saw a bunch of young boys and girls. 5-6 boys, 5-6 girls. कदाचित माझ्याच वयाचे किंवा 1-2 वर्षांनी मोठे. I looked at the guys. The guys were looking so smart. Fantastic blazers, sparkling ties, shiny shoes. The girls were smarter. They were wearing the western skirts, western jackets, scarves around their neck, purses slinging down their shoulders. They all were giving high fives to each other. Some of them were sipping coffee. Some of them were having a fag in the hand, embracing, cracking jokes. मी त्या ग्रुप कडे परत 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 वळून बघितलं. मुड़ मुड़ के मैंने उस ग्रुप की तरफ देखा और मेरे दिल में ख्याल आया, माझा नंबर कधी येणार. इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स होतो भरभरून माझ्या मनामध्ये. मिडल क्लास फिअर, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स, त्या सगळ्या गोष्टी असताना ताडदे वेसी मार्केटच्या त्या रूम वरती नॉक केलं. टाक टाक. आतमधनं आवाज आला, ये रे. एक छोटीशी 100 स्क्वेअर फीटची डिंजी रूम होती. सगळीकडे सिगरेटचा धूरच धूर होता. एका टेबलावरती एक ऍशट्रे ठेवला होता विथ अ लॉट ऑफ सिगरेट बट्स. आय सॉ अ मॅन 5 feet 6 inches, most like a captain of an army, with a cigarette in his hand. मनात आलं, एक चेन स्मोकर माणूस मला काय गाईड करणार. क्यों? बिकॉज मैं मेरी नजरिए से दुनिया को देख रहा था. मैं नेगेटिव था, was trying to find faults. बस म्हणाले, बस टेल मी किड, हाऊ कॅन आय हेल्प यू. त्यांना सगळं सांगितलं. आपण मनातलं पोटातलं सगळं ओकलं ना की जरा बरं वाटतं बरं का. डोळ्यात पाणी आलं होतं, मराठीत बोललो होतो. सर हरवलोय, कळत नाहीये काय करायचं. त्यांनी माझ्याकडे असं वळून बघितलं, परत एक सिगरेट पेटवली आणि म्हणाले, गुड, व्हेरी गुड, आय सी लीडरशिप क्वालिटी इन यू. तू पळून नाही आलास. यू टूक अ डिसिजन अँड डिसिजन मेकिंग इज अ हॉलमार्क ऑफ अ गुड लीडर. दुसरी गोष्ट, मिडल क्लासच्या 99% मुलांना मुलींना माहिती नसतं त्यांना आयुष्यात करायचंय काय ते. तुझ्यात करेज आहे, धाडस आहे, तू बोलून तरी दाखवतोयस. डिसिजन मेकिंग अँड करेज विल मेक यू अ गुड लीडर. किड, डोंट वरी. माझ्याबद्दल कोणतरी चांगलं बोलतंय, खरंच विश्वास बसत नव्हता. खटकरून डोळ्यातून थेंब आले. मी असं केलं अँड लेडीज अँड जेंटलमॅन, त्याने मला या जंगलाची गोष्ट सांगितली ज्याने मी सुरुवात केली. आणि म्हणाले, हे बाहेरचं जग हे जंगलासारखंच आहे आणि जंगलामध्ये ससुल्यासारखं जगायचं असेल तर जगलास काय आणि मेलास काय. अरे जगायचं असेल तर सिंहासारखं जग. आहे ताकद तुझ्या डबल पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याची. मनात म्हटलं, मला करायचंय सर, तुम्ही सांगाल ते करायचंय. मी म्हटलं करेन सर. त्यांनी असा ड्रॉवर उघडला, एवढं मोठं पॅकेट काढलं आणि मला म्हणाले, आय वॉन्ट यू टू डू इमिजिएटली युअर फर्स्ट पोस्ट ग्रॅज्युएशन. आय वॉन्ट यू टू डू अन MBA. मी माझ्या आयुष्यात हा 3 अक्षरी शब्द पहिल्यांदा ऐकला होता. त्याच्यावर मग तुम्हाला अंदाज येईल माझ्या ग्रॅज्युएशनची. इकडे सगळी बसलेली मंडळी MBA करायला निघालेलीच, CET देणार. म्हटलं सर हे काय असतं. मला म्हणाले, इट्स द ओनली, हे तुमच्यासाठी आहे, गुगल देत नाही. इट्स द ओनली स्किल्स ओरिएंटेड प्रोग्राम इन द वर्ल्ड. Skills are permanent. It will stay with you. At age 23, 25, 28, 30, 32, you don't know which sector you are supposed to build a career. माहित नसतं. ज्या दिवशी कळेल, follow your passion, build a career in a field of your choice, आणि त्यावेळेस हे skills लागतात. आणि त्याच्यासाठी MBA कर. ट्रस्ट मी, 2 वर्षामध्ये झाला MBA तुझं की कॉन्फिडंट होशीलच, इंग्लिश बोलशील, काही प्रॉब्लेम नाही. 8-10 हजाराचा जॉब पण मिळेल. या 7 कॉलेज मधनच कर. ते कॉलेजेस बघितली मी. मला एकही कॉलेजचं नाव पण माहिती नव्हतं, मला MBAच माहिती नव्हतं. पण मी MBA केलं तर माझा कॉन्फिडन्स वाढेल, मला इंग्लिश बोलता येईल, 8-10 हजाराचा जॉब मिळेल. ही थॉट प्रोसेसच माझ्या मनात खप करून जाऊन बसली. सडनली मला ते MBA करायचं होतं. मोस्ट इम्पॉर्टंटली, आय कुड बिल्ड अ करिअर इन अ फील्ड ऑफ माय चॉईस. हे पेट्रोकेमिकल जाणार, वाव. जे आवडेल ते करू शकतो मी, वाव. मला ते MBA करायचं होतं. म्हटलं सर सांगा मला करायचंय. नाही एवढं सोपं नाही आहे. टेक दिस मटेरियल, एवढं मोठं पॅकेट.
मला म्हणाले 4-5 महिन्यांनी सिलेक्शन प्रोसेस आहे, एंट्रन्स एक्झाम आणि सिलेक्शन प्रोसेस, कॉमन ऍडमिशन टेस्ट कॅट. थोडंसं बघितलं, मॅथ्स आणि इंग्लिश होतं, पण ते मटेरियल माझ्यासाठी त्या जीव की प्राण होतं. ते मटेरियल कदाचित माझं आयुष्य बदलणार होतं. हे असं जवळ घेतलं, म्हटलं मला जमेल का हा प्रोग्राम MBA चा? तुमच्यासाठी पण आहे हा प्रश्न. म्हणाले 100 ने 1000% जमेल. ऍडमिशन मिळणं चांगल्या कॉलेजला कठीण आहे. मी सांगितलेल्याच कॉलेजमध्ये जा आणि एकदा मिळाली ऍडमिशन, जेवढं घेशील कॉलेजमधनं हे तुझ्या हातात आहे. नो वन फेल्स इन MBA. शेवटचा $1 ट्रिलियन क्वेश्चन होता, सर या 2 वर्षाच्या MBA साठी टोटल खर्च किती येणार? पगार आईचा 800 रुपये, वडिलांचा जॉब नाही. त्यांनी कॅल्क्युलेशन केलं आणि मला म्हणाले इट विल कॉस्ट यू अ टोटल ऑफ 66,000 रुपीज. जवळजवळ 30 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. 66,000 डोंबिवलीमध्ये कदाचित 1 किंवा 2 BHK फ्लॅट आला असता. हवेत नाही बोलत त्यांनी. माझ्या चेहऱ्यावरचा रंग बदलला. मला म्हणाले अडचण आहे, कळतंय मला फायनान्शियल. मी काय म्हणतो 5-10% अरेंज होतील का? 5-7 हजार रुपये. मी मनात कॅल्क्युलेशन केलं, गावामध्ये जर 1200ची नोकरी मिळते तर शहरात 1000ची नक्कीच मिळेल. आणि 1000-2000 कमी पडले तर आई वडील देतील, शेवटी शिक्षणासाठी होतं. मी लगेच म्हणतो हो सर 10% अरेंज होतील. ओके, इट्स अ डन डील. Go all out, kid. Get into this MBA program. You arrange 10%. I will arrange 90% at my risk. Unsecured loan, State Bank of India. मी करून देईन तुला. कलियुगामध्ये अशी माणसं असतात, विश्वास बसत नव्हता मला. प्रोफेसर राणे मालवणचे. मी ते मटेरियल घेतलं होतं, मनात विचार आला, सरांनी तास दिलाय मला, 1-1.5 तास झाला होता. स्टोरी सांगितली, पण स्टोरीपेक्षा प्लॅन दिला होता मला डबल पोस्ट ग्रॅज्युएशनचा. CEO कसं बनायचं, सिंह कसं बनायचं, पहिलं MBA, त्याचं मटेरियल, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी कॉन्फिडंट होऊ शकतो हा कॉन्फिडन्स दिला होता. 8-10 हजाराचा पगार, मटेरियल, आणि सगळ्यात महत्वाचं मोठ्या अडचणीमध्ये ते सपोर्ट करायला रेडी होते. शिपिशली विचारलं, सर तुम्ही एवढं सगळं केलंय, करताय, तुमची फीस काय? मी विचारणं गरजेचं होतं. त्यांनी माझ्याकडे असं वळून बघितलं आणि म्हणाले यू वॉन्ट रिअली पे मी माय फीस? आय सेड येस सर. यू थिंक यू कॅन पे मी माय फीस? आय सेड आय विल ट्राय सर. डोळ्यात पाणी आलं होतं माझ्या. आय विल ट्राय सर. ओके, डन डील. इफ यू गेट इनटू दिस MBA program and after 2-3 years if you think you're happy and successful and you're on a path to transform into a lion, you promise me you will help a handful of rabbits and deers to transform into a lion or a lioness, and that would be my fees. रुपयाची अपेक्षा ठेवली नाही. माझं भलं झालं तर 4 रुपयांचं मी भलं करीन ही फी मागितली. इनोसेंटली मी त्यावेळेस विचार न करता हो म्हटलो. जिने उतरताना डोळ्यात पाणी आलं होतं, पण ते मटेरियल माझ्यासाठी जीव की प्राण होतं. घरी आलो, चपला भिरकावल्या, अभ्यासाला लागलो. मटेरियल उघडलं, घरची शिस्त मोडली. बाहेरनं आल्यावरती हातपाय धुवून धुवायचं असतं, शुभंकरोती म्हणायचं असतं, दिवा लावायचा असतो. मला त्याच्यात इंटरेस्ट नव्हता, मला त्या मटेरियल मध्ये इंटरेस्ट होता. तात्याने माझ्याकडे रागाने बघितलं. मी थोडासा घाबरलो होतो, पण ते मटेरियल वाचत राहिलो. 2, 4, 8, 10 दिवस गेले. 2, 4, 8, 10 दिवस गेले. आई वडिलांना वाटत होतं तेरण्याचा रंग 3 दिवस, 9 days वंडर. या वयामध्ये भरपूर जण काय काय गाईड करतात, फुलं येतात, फुल निघून जाईल, पण शेवटी आईवडील ते आईवडील. रात्री थर्मासमध्ये गरम चहा यायला लागला. मला आजतागायत चहा बनवता येत नाही, आणि रात्री ज्यावेळेस आपण जागतो त्यावेळेस थोडीशी झोप येते आणि चहा खूप फायदा करतो. आई बोलेनाशी होती, थर्मासमध्ये चहा पाठवायला लागली. छोटंसं घर. शेवटी तात्यांना आणि बाबांना राहवलं नाही. दोघं आले आणि माझ्या पाठीवर तसं थाप मारला आणि म्हणाले काय रे दादा, काय चाललंय? तात्या, मला सिंह बनायचंय. हे काय नवीन खुळता? नाही म्हटलं, मला डबल पोस्ट ग्रॅज्युएशन करायचंय, त्याच्यामधलं पहिलं MBA करायचंय, त्याच्या पूर्व परीक्षेची तयारी करतोय. सगळी चर्चा चालली होती. काय रे? बाबांनी विचारलं. तात्या आतमध्ये गेले. काय रे?
याला खर्च किती येणार म्हणजे तसं बोलायला, बाबा इट विल कॉस्ट 66,000 रुपीज. मी एवढंच सांगितलं. 90% अरेंज होणार आहे हे मी बोलायचं विसरून गेलो, कारण मनात विचार होते अभ्यासाचे. एका मिडल क्लास वडिलांना काय वाटेल, त्यांच्या मुलाला शिकायचं आहे, त्यांची नोकरी नाही आहे, घरची परिस्थिती बेताची आहे, पण शिकायचं आहे त्याला, अशा माणसाला काय वाटेल हे त्यावेळेस सुचलं देखील नाही मला. त्याच दिवशी त्या सोफ्यावरती मी असं डोकं ठेवून पडलो होतो, डोळे मिटले होते. तात्यांना आई बाबांना वाटलं की मी झोपलोय, पण पोटात जळजळ असली की झोप येत नाही. मी कदाचित कुठल्या तरी मॅथ्सच्या किंवा इंग्लिशच्या प्रश्नाचा विचार करत होतो, कॅटचा. डोक्यात काहीतरी खेळत होतो, डोळे मिटले होते. अँड आय ओव्हरहर्ड माय पेरेंट्स डिस्कसिंग अबाउट माय पोस्ट ग्रॅज्युएशन. तात्या बाहेर फेरफटका मारायला गेले होते. आईने विषय काढला. आई म्हणाली, दादाला शिकायचं वाटतं, मी बघते काहीतरी करतोय सध्या. बाबा म्हणाले, हो ना. आज माझी आणि तात्यांची चर्चा झाली त्याच्याबरोबर, त्याला MBA करायचं असं म्हणतोय, पोस्ट ग्रॅज्युएशन. थोडस बडबडले एकमेकांची, पण एक अडचण आहे, 66,000 खर्च येणार आहे असं म्हणतो. देयर वॉज अ पॉज. आई म्हणाली, अहो ते सासूबाईने दिलेलं सोनं, माहेरनं आलेलं सोनं, ते आपण माझ्याच बँकेमध्ये गहाण ठेवूया, थोडस गोल्ड लोन मिळेल, 5-7 हजार रुपये अरेंज होतील, पण 66 जड वाटतात नाही. हो ना. बाबा म्हणाले, माझी नोकरी असती तर कदाचित मला पण लोन घेता आलं असतं. असो. कदाचित ते संभाषण तात्यांनी ऐकलं. मी डोळे मिटले आणि सडनली आय हर्ड तात्यांचे शब्द. अरे मी काय म्हणतो बघाराम, दादाला शिकून दे, करून दे MBA त्याला. ते रोह्याचं घर, ती रोह्याची जमीन, ते दुकान, अरे सगळं विकून टाक. अरे त्याला म्हणावं 66 नाही 70 रुपये हजार होतील. हा तात्या जिवंत आहे. एक मुलगा खानदानात शिकला तर बाकीचे शिकतील. शिक म्हणावं दादा, तात्या आहे इकडे जिवंत. असे शब्द ऐकल्यावरती असं कुठलाच मुलगा नसेल ज्याच्या पोटात मी आग वणव्यामध्ये कन्वर्ट होणार नाही. आय वॉज नो डिफरंट. God was kind and I was lucky. I cracked the selection process and I landed in my MBA. प्रोफेसर राण्यांनी मला सांगितलं होतं, ज्यांनी मला गाईड केलं, एक MBA प्रोग्राम म्हणजे टिचकी असते, टिचकी मधलं बोट म्हणजे कॉर्पोरेटचं नॉलेज आणि अंगठा म्हणजे तुझं डेव्हलपमेंट. MBA केल्यावरती खणखणीत टिचकी वाजली पाहिजे. MBA ला मी इकडे पोचलो, मणिपाल कर्नाटक. कॉलेजचं नाव टाकणी. एकटा पहिल्यांदाच परप्रांतात गेलो हॉस्टेलवरती, आणि हॉस्टेलवर रॅगिंग झालं. पण ते रॅगिंग फार सुंदर होतं. का माहितीये? कन्सेप्ट वॉज द सिनियर गर्ल्स यूज्ड टू रॅग द ज्युनियर बॉयज. वाव. त्या क्लासमध्ये गेलो, 120 मुलं होती, लिस्ट लावली होती, आणि ती लिस्ट वाचताना मला जाणवलं ऑलमोस्ट नाही, मोर दॅन 50% वेअर गर्ल्स. ग्रीनरी ऑल अराउंड. वाव. वय वर्ष 21, तुमच्या वयाचा. एक मुलगा, एक मुलगी, एक मुलगा, एक मुलगी, नंबर वाईज आम्हाला असं बसवलं होतं. टीचर सेड, टुडे आय विल कॉल द नंबर्स. माझा नंबर 32 होता, बॅच A. आठवतंय मला असं. Today I will call the numbers and that person has to come on stage and introduce himself. मी ना आता तो नंबर बोलवणार आहे. तो कसा बोलवणार मला माहित नाही. 2 मुलींच्या मागे मला आठवते असे बसले होते, असं मी लपून बसतो. उल्हासाला मला बोलवायचं वाटली होती. पहिलाच दिवस, असं वातावरण जबरदस्त. याच्यापेक्षा सुंदर क्लासरूम. 2-4-8 जणांचं झालं. सगळे येऊन असं सगळे कॉन्व्हेंट एज्युकेटेड, चोरमंताची पोरं, गोरी गोमटी, 66,000 बिग अमाऊंट. मग काही जणांकडे मर्सिडीज बेंडिंग होती. अशी जबरदस्त श्रीमंताची पोरं. त्या टीचरने मला असं शोधून काढलं. हे यू नंबर 32, कम. आणि शपथ सांगतो, मी स्टेजवर असं गेलो, असं स्टेज होतं, असंच होते सगळे बसलेले. मी असं बघितलं त्या क्राऊडकडे, माझे पाय खरंच लटपटले.
एक शब्द तोंडातनं निघाला नाही आणि तिकडनं मी खालती उतरलो. पण त्यावेळेस काहीतरी झालं, सगळा क्लासच्या क्लास बाकीचे 119 जण उभे राहिले आणि त्यांनी टाळ्या वाजवल्या, बिकॉज दे वॉन्टेड टू इन्स्पायर मी. मी पहिला तो गडी होतो जो काही बोलू शकला नव्हता. मनात आलं यार हे नाही बरोबर आहे, मला एक दिवस या स्टेजवर काहीतरी करायचंय. दिवस चालू झाले, 8 सब्जेक्ट असतात पहिल्याच सेमिस्टर मध्ये, आजही तेवढेच असतात. प्रत्येक सब्जेक्टचा ग्रुप झाला, 4 मुलं 4 मुली. छान होतं. सकाळी 7:30ला लेक्चर चालू व्हायची, 12-12:30 पर्यंत चालायची. 12:30ला आम्ही मेसवर यायचो. साऊथ इंडियामध्ये सांबार राईस खातात, असं सांबार ठेवलेलं असायचं आणि भाताचा डोंगर असायचा. पापड मिळाला तर बोनस. दररोज त्या जेवणाला मी नावं ठेवायचं, दररोज नाका मोरडायचो. अहो मी मराठमोळा, चपाती भाजी, बटाट्याच्या काचऱ्या, वरण भात, आमटी हे पाहिजे आम्हाला. हे काय दररोज तेच खायचं. आणि ते साऊथ इंडियन कसं खातात, नथिंग अगेन्स्ट साऊथ इंडियन, तर केळ्याच्या पानावर काही जण घेतात आणि हा पण मला असं खातात. ते मला खाताना बघताना पण कसं व्हायचं, कारण मी निगेटिव्ह होतो. दररोज नावं ठेवायचं. जेवण झाली की एका ग्रुपमध्ये काम, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, 5व्या, आणि रात्र कशी व्हायची हे कळायचं नाही. दिवस चालले होते. पहिल्याच आठवड्यात केस प्रेझेंटेशनची वेळ आली एका ग्रुपची. एक मुलगी आली माझ्या ग्रुपमध्ये, एकदम चुणचुणीत पंजाबची मुलगी होती, फार छान दिसायची, म्हणजे मला सगळ्याच आवडायच्या, पण ती आली, म्हणाली काय माहितीये, आयुष्यभर सांगतोय, नीलेश मैं क्या कहती हूँ, ये प्रेजेंटेशन कल का मैं कर लूँ, आप जरा प्लीज ग्रुप को बताएंगे, आप प्लीज बैकआउट होंगे प्रेजेंटेशन से. मनात म्हटलं महिला देखी और कुछ तरी कसं बघ आम्ही काय बोललो, नाही आप कर लो ना, मैं तो ये बहुत कर चुका हूँ. सगळं चाललं होतं आणि माझ्या ग्रुप, सगळ्या ग्रुपमध्ये ना एक जबरदस्त होतं. सगळ्यांना माझ्याबद्दल क्युरिओसिटी होती, एन्झायटी. You know why? Because I was the first BTech petrochemical in the history of that MBA college. त्यांना काय माहिती, my college is the only college and I am the first batch student. फसल बाहर आई नहीं तो कहाँ से पहुंचेगी? आपण कशा सांगायचं? Young girls thinking you are cool, dude, come on. Business accounting नावाचा सब्जेक्ट सुरू झाला. Debit what comes in, credit what goes out. मायला कुठल्याही सायन्सच्या मुलाशी बोलाय, तुम्हाला खुळाय काय? डेबिट इज व्हॉट गोज आउट, क्रेडिट इज व्हॉट कम्स इन. एक्झॅक्ट उलट. मनात विचार केला सर उलट शिकवत होतो MBA मध्ये. बिझनेस इकॉनॉमिक्स सुरू झाला. तो असा असतो ना, तो लॉ ऑफ डिमांड, कॉमर्सवाल्यांना माहिती आहे, डाऊनवर्ड स्लोपिंग असा काहीतरी असा तो ग्राफ असतो, क्वांटिटी डिमांडेड अँड प्राइसचा. तुमचा तो लॉ कसा म्हणतो, ऍज प्राइस reduces quantity demanded increases. तुम्ही कॉमर्सची मुलं 5 वर्ष शिकतात. सायन्सच्या मुलांना तो ग्राफ दाखवा, इंजिनियर्सना किंवा सायन्सच्या मुलांना तो कसा रीड करेल माहितीये का? ऍज क्वांटिटी डिमांडेड इन्क्रीजेस, प्राइस डिक्रीजेस. एक्झॅक्ट ऑपोजिट. कुठल्याही सायन्सच्या मुलाला दाखवा. का माहितीये, सायन्स मध्ये डिपेंडंट व्हेरिएबल y ऍक्सिस वर असतं आणि तुमच्या इकॉनॉमिक्स मध्ये डिपेंडंट व्हेरिएबल x ऍक्सिस वर असतं. हे कधी सांगायला नको टीचरने. शाळेला तो जल्लाद टीचर साला काय कळतच नाही, उलट शिकवतो. आणि आम्हा इंजिनियरचा मस्त मेकअप आहे, तुम्हाला कळलं नाही ना, आम्हाला कळलं नाही ना, म्हणजे टीचर इज रॉंग. हे असं सगळं चाललं होतं. एक दिवस बिझनेस अकाउंटिंगच्या त्या जल्लाद टीचर म्हणाला, hey, close all your books. Today you can have your first surprise test. No mobiles please. Teacher said, please close all your books. Today you can have your first surprise test. 13व्या दिवशी कोण ब्रेस्टच घेतो, उलट शिकवणारा जल्लाद साला. असा पेपर आला, आई शपथ सांगतो, 20 marks 20 questions. इन्स्ट्रक्शन्स लिहिली होती, जी मस्त लिहिली होती इन्स्ट्रक्शन्स. मी इन्स्ट्रक्शन्स वाचली. +1 फॉर राईट आन्सर, -0.33 फॉर रॉंग आन्सर. निगेटिव्ह मार्किंग. काय माणूस आहे साला, 13व्या दिवशी सांगून टाका. प्रश्न बघितले, मला एकही प्रश्न कळला नाही, एकही कळला पण नाही. परत वाचले, मनात विचार केला, बल्लाळेश्वरा गणपती बाप्पा मोरया करतो, जय माता दी. मारतो ना आपण. तुमचे MCQs होते, MCQs, कोरोना क्वेश्चन, ABCD. तुम्ही सरांनी केलं ते ABCD टुक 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 टुक.
पण विचार केला, 0 इज बेटर दॅन निगेटिव्ह. 0 इज बेटर दॅन निगेटिव्ह. निगेटिव्ह आला तर काय करायचं? अशा वेळेस तुम्ही काय करणार? कम डोंट टेल मी अ लाय. आपण काय करणार? थोडंसं इकडे तिकडे बघणार. माझी इकडे तिकडे नजर जायला सुरुवात झाली. अँड ह्युमन सायकोलॉजी इज सो ब्युटिफुल. When you look around, somebody will definitely look at you. Definitely look at you. 16A, 13B, 14C. मी विचारत नाहीये, मी क्रॉस चेक करतोय. तुम्हाला पण फायदा होईल ना. हॅलो, एकदा ते 19C ती समोरची मुलगी म्हणाली, बी येस बी. असं सगळं चाललं होतं, हातवारे बितवारे. टीचर सडनली शाउटेड, सरवाटे. Yes sir, yes. Sarawate, don't talk, don't peep in. There are 4 different sets of question papers. आयुष्यात जेवढ्या शिव्या येतात मनामध्ये सगळ्या घातल्या त्या टीचरला. ते सगळं रॉक केलं, बाहेर आलो. असे सगळे ते दिवस चालले होते. सडनली एका दुसऱ्या सब्जेक्ट मध्ये टीचर सेड, टुडेज केस प्रेझेंटेशन, ग्रुप प्रेझेंटेशन rules have been changed. Today I will select who presents on behalf of the group. And importantly, marks should be given to the audience for good questions that they ask. Chaila. आणि टीचर तोच मला शोधला होता ना पहिल्या दिवशी. माझं सर्वटे ग्रुप 3. तो दिवस आला. माझ्या ग्रुपने खूप मेहनत केली होती. मी फुटका गायला प्रयत्न केला काहीतरी बोलायचा. टीचर सेड, ओके, क्वेश्चन आन्सर सेशन. आणि मग त्या सगळ्या मुलांनी असे प्रश्न विचारले. ती गोरी गोंडी पंजाबची, म्हणजे ऑल दोज गर्ल्स हुम आय वॉज ट्राइंग टू हिट अपॉन, त्यांनी असे प्रश्न विचारले. त्या दिवशी कळलं पुढून आणि मागून मारणं एका वेळेस म्हणजे काय. आई सुनायला सांगतो, मी असा चालत मेल्यासारखा झालो होतो. असा उतरलो, म्हटलं काय जल्लाद लोक आहेत तिच्या मायला मार्कांसाठी. मित्र मैत्रिणी का नाहीच आहेत. जंगलाचा नियम, ब्रुटल वर्ल्ड. असे दिवस चालले होते. एक दिवस बिझनेस कम्युनिकेशनच्या क्लासमध्ये टीचर सेड, टुडे यू गोना हॅव युअर इकॉनॉमिक्स एक्सटेम्पो. इकॉनॉमिक्स एक्सटेम्पो होणार. असा पॅन्डोरस बॉक्स होता. चिट्स होत्या, रोल नंबर्स, आणि प्रत्येक रोल नंबरच्या समोर एक इकॉनॉमिक्सचा टॉपिक होता. 4 मिनिटं बोलायचं ऑन द स्पॉट. माझा रोल नंबर 32. टीचर स्टार्टेड, 27 LPG, 38 अर्जेंटिनियन इंटरेस्ट रेट क्रायसिस. 30 म्हटलं की माझ्या पोटात गोळा यायचा. मी अगदी आई शपथ सांगतो, पल्लाळेश्वरा नारायण देवी दृष्टी करीन उपवास येईल नको देवा उद्या आई शपथ सांगतो. त्या दिवशी कळलं, भीती पहिली येते भक्ती आणि श्रद्धा नंतर. भीती पोटी देवाच्या मागे धावलो. त्या दिवशी गणपती बाप्पाने माझं ऐकलं. बल्लाळेश्वराने माझा नंबर काय येऊन दिला नाही. 12:30 वाजले, मेसवर आलो. तेच सांबार आणि तेच राईस ठेवलं. मी एका प्लेट मध्ये राईस घेतला, थोडंसं सांबार घेतलं. माझ्या अंगावर शार येत आहे. यू डोंट गेट इट, यू नो, बाय टेकिंग टॅबलेट्स यू फील इट. तो मुमेंट मला आजही आठवतोय. मी तो भात खाल्ला. आय हॅड अनदर सर्विंग ऑफ राईस, अँड अनदर सर्विंग ऑफ राईस, अँड अनदर सर्विंग ऑफ राईस. मी माझ्या MBA मध्ये पहिल्यांदा पोटभर जेवलो आणि मला ते जेवण अतिशय आवडलं. मला आजूबाजूचं वातावरण अतिशय आवडायला लागलं. मी मनात विचार केला, व्हॉट अ लवली प्लेस आय हॅव लँडेड इन, व्हॉट ग्रेट कलिग्स, व्हॉट अ ग्रेट प्रोग्राम, व्हॉट ग्रेट टीचर्स. थँक्यू बल्लाळेश्वर मला इकडे पाठवल्याबद्दल. सडनली माझ्या विचारसरणीमध्ये 180 डिग्री ट्रान्सफॉर्मेशन आलं होतं. निगेटिव्ह सर्वटे त्या दिवशीच्या क्लास नंतर पॉझिटिव्ह झाला होता. कारण त्या दिवशी त्या क्लासमध्ये काहीतरी घडलं होतं. त्या दिवशी ज्या मुलांचा नंबर घेतला गेला, ती पंजाबची गोरी उंटी आर्ची, तो कॉन्व्हेंट एज्युकेटेड, तो दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा, तो IIT बॉम्बेचा, तो ग्रेड BCom, तो फर्स्ट क्लास आहे.
ज्यांचा ज्यांचा नंबर घेतला गेला, फॉरगेट 4 मिनिट्स, फॉरगेट 3 मिनिट्स, फॉरगेट 2 मिनिट्स, नॉट अ सिंगल स्टुडंट कुड इवन स्पीक फॉर अ मिनिट. आणि त्या दिवशी मला कळलं सगळे माझ्यासारखेच आहेत, सगळे माझ्यासारखेच आहेत. अरे देवा शपथ सांगतो, हे तर सगळे बडे बाप के बेटे, कॉन्व्हेंट एज्युकेटेड, श्रीमंत, फार इंग्लिश बोलणारे. मी तर मजूर का बेटा आहे, गावात ग्रामपंचायतीच्या शाळेत शिकलेला. मी घाबरतोय. द मिडल क्लास फिअर्स आर चेनिंग मी. द फिअर इज हिअर. आणि आपण आधली ऐकतो डर के आगे जीत आहे. त्या दिवशी ती भीती गेली, ते भीतीचे कोळे कापले गेले. आणि आय डिसाइडेड सारवटे विल फाईट. वाचायला लागलो, अभ्यास करायला लागलो. नॉन अकॅडमिक्स, एवढी वाचनाची सवय लागली की हसतागयात झोपताना माझ्या छातीवर पुस्तकच असतं. हसतागयात ती सवय लागली. शेवटची गोष्ट, एक दिवस एक फायनान्सचा टीचर आला. 2 मिनिटं शेवटची प्लीज. एक फायनान्सचा टीचर आला, एवढा 6 फूट उंच, 6 फूट 4 इंच, 250 किलो, अशी ढेर असा होता. केस अकराळ, त्या आपल्या बोरिस जॉन्सन सारखे असं ट्रिंकोस घातले होते, स्टिकर्स. आणि ही वॉज कॅरिंग अ मग ऑफ बिअर इन हिज हँड इन एन MBA क्लास. माझ्यासाठी तो कल्चर शॉक होता. He started, "Oh, ladies and gentlemen, you know what? I'm your professor of finance. I've been in this business for the last 28 years, 26 of them in US and 2 years in your institution. Cheers, ladies and gentlemen. The first lesson I want you guys to learn, that never assume anything on planet Earth. You know what? I have been doing this for the last 28 years. I want to see whether this class can give me another opportunity to say cheers once again. For the last 28 years, no class has broken this record. No miracle has ever happened. The ball is in your court. Give me an opportunity to say cheers once again." Simple words. त्याने क्लासला चॅलेंज केलं. काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरी घडलं तर परत चीअर्स म्हणणार. काही दिवसांनी गड्यांनी 40 मार्काची ओपन बुक टेस्ट अनाउन्स केली. मी 6-7 पुस्तकं घेऊन गेलो होतो, सगळे नोट्स बीट सगळं आपलं. पेपर आला, 90 मिनिटाचा पेपर, 40 मार्क, 4 ओळी होत्या फक्त. स्वीडनच्या एका अल्युमिनियम कंपनीच्या शेअर प्राइस बद्दल काहीतरी ती केस स्टडी होती. ही पुस्तकं जाण्याचा प्रयत्न केला, कुठेच काही मिळालं नाही. जवळजवळ अर्धा वेळ शोधण्यात गेला. मी इकडे तिकडे वळून बघितलं. मला माहित नाही माझ्या कपाळावर किती वाजले होते, पण सगळ्यांच्या कपाळावर 12च वाजले होते. माझ्यासारखेच होते सगळे. हॉस्टेलवर आलो, सिगरेट पेटवली, कॉफी प्यायली, आणि जे मनाला येईल ते ग्राफ मांडले, इक्वेशन्स बनवली, आणि 90 मिनिटाच्या ठोकाला जाऊन सबमिट केलं. काही दिवसांनी आमची फ्रेशर्स पार्टी होती. त्याच रात्री माझा बर्थडे होता. अँड बर्थडेला दे पेअर यू विथ द सिनियर गर्ल्स. पोटात गुदगुल्या चालू होत्या. आम्ही असे बसलो होतो सगळे. संध्याकाळी जायचं. वी वर ऑल ड्रेस्ड टू किल. सगळे मुलं मुली. And suddenly the same professor walked in, and this time he was wearing a 3-piece suit, gelled hair, glasses, great shoes. The American कसे घालतात? And he was not carrying a mug of beer. He said, "Well, ladies and gentlemen, you know what? Your evaluation is there with me. I told you this, never assume anything. I know you guys are your freshers tonight, but I need to announce the evaluation results." किती आहे असं बघा. डोंट अज्युम, मार्केट्स आर फॉर शॉक्स अँड सरप्राइजेस. ही शिकवण होती ती. दुसरा कोणी असता तर 2 दिवसांनी दिले असते ना मार्क. पण त्याच दिवशी फ्रेशर्स आणि त्याच दिवशी तो आला होता. जंगल. Hey, you know what? All 122 students took the test. Oh, let me see. Okay. Out of 120 students, 116 of you, 116. You got a 0 or a negative. 116 जणांना 0 किंवा निगेटिव्ह मिळालं होतं. 2 students. त्यांनी नावं घेतली. 2 साऊथ इंडियाची मुलं होती, उभी राहिली. You got a margin in positive, 8 and 12 respectively. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. 1 student, Priya, you've done reasonably well. You got a 22. सगळ्यांनी आणखीन टाळ्या वाजवल्या. Suddenly he paused and he did. त्याने जोरात असं केलं.
एक ऑफिस असिस्टंट गॉट अ मग ऑफ बियर. Hey, ladies and gentlemen, you know what? Time to say cheers once again. The record of 28 years is finally broken. Miracles do happen. This class has given me a chance to say cheers once again. Thank you, class. Cheers to you. One student. Mr. Sarawate, you got a 40 on a 40. मी होतो. तुम्ही शॉक घेता मी पण शॉक होतो. कुठे ना कुठेतरी ट्रान्सफॉर्मेशन सुरू झालं होतं. 2 वर्षाचा MBA संपण्याच्या आत मी बिझनेस इकॉनॉमिक्सवर पुस्तक लिहिलं, जे आजही इव्हन SP जैन, जमनालाल बजाज मध्ये रेफरन्स बुक म्हणून वापरतात. हवेत बोलत नाहीये. शेवटी त्या स्टेजवर जायला लागलो आणि बाकीची सगळी मंडळी माझे क्लासमेट माझ्या समोर असायचे आणि मी त्यांना रिफ्रेशर क्लासेस घ्यायला गेलो. तेच स्टेज पहिल्या दिवशी जिथे मला माझा शब्द तोंडातनं निघाला नव्हता, काही ना काहीतरी घडत होतं, माझं ट्रान्सफॉर्मेशन सुरू झालं होतं आणि कॅम्पस प्लेसमेंटची वेळ आली. and I got my first job as an investment banker. The posting was in Bombay and the place was Nariman Point, and on the very first day we all went out for lunch and I realized we went out for coffee. I was wearing a blazer with a sparkling tie, shiny shoes, and had a lot of young girl colleagues wearing those western skirts, western jackets, scarves around their neck, purses clinging down. Some of them had a cigarette, some of them a coffee mug. माझी वेळ आली होती. काही दिवसांनी एका बियर पार्टीमध्ये रात्रीचे प्रोफेसर राण्यांचे शब्द घणघणायला लागले. तुझं भलं झालं तर 4 डुकल्यांचं भलं करायचा प्रयत्न करशील. ट्रान्सफॉर्मेशन ऑफ रॅबिट्स अँड डिअर्स. आय क्विट द जॉब, जॉइंड हिज कंपनी. त्याच्यानंतर सेकंड पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, सिंगापूरला गेलो, लंडनला गेलो. Eventually became the chief executive officer of a company. Salary 1.5 कोटीच्या घरात गेली. It is not about the money, it is about the transformation of the money. एका ग्रामपंचायतीच्या शाळेतल्या मुलाचं होऊ शकतं तर तुमचं नक्कीच होऊ शकतं. प्लीज. हे बोस्ट करण्यासाठी नाही करत आहे, पण गेले 13 वर्ष एक NGO चालवतोय. त्याच्यामध्ये एकच हे कोकणातली मुलं, ठाणा डोंबिवलीची मुलं, मिडल क्लास गोव्यातली मुलं यांना घ्यायचं आणि त्यांना ट्रेन करायचं. अनिल अंबानीचा मुलगा, सिमेंट अंबुजाचा ओनर, बजाज इलेक्ट्रिकलचा CEO, सियारामचा ओनर, सिमेंट अंबुजाचा ओनर, सिप्लाचा करंट ग्लोबल CEO आणि MD हे सगळे माझे स्टुडंट्स आहेत. इधर आय हॅव ट्रेन्ड देम, मेंटॉर्ड देम और टॉट देम. पण माझी गरज कदाचित या डुकऱ्यांना जास्त आहे. and that's the reason why I'm here. Ladies and gentlemen, मला तुम्हाला प्लॅन द्यायचा आहे CEOचा 4 स्टेप मध्ये, आणि तो प्लॅन मी व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनल